मैत्रिणींनो, हे बघा पाऊस काल सुरू झालेला आहे. आपण आता असे पौष्टिक लाडू बनवूया. मुलांच्या पोटात जायला हवेत. काही मुलं ड्रायफ्रूट वगैरे खात नाही त्यांच्यासाठी. आणि खूप कमरेला वगैरे डिंक खाल्लेलं खूप चांगलं असतं. तर हे बघा साहित्य. आता हे छान खोबरं भाजून घ्यायचं. हे बघा खोबरं असं जास्त पण भाजायचं नाही. मंद आचेवर छान असं खरपूस होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा. मी खारीक पूड घरीच बनवलेली आहे. त्याचा पण व्हिडिओ फुल व्हिडिओ चॅनलवरती टाकणार आहे. बघा असं खोबरं छान भाजून घ्यायचं. मी प्रमाण सांगत नाही कारण मी अंदाज घेतलेला आहे. जर असेल घरात उपलब्ध ते साहित्य घ्यायचं. हे बघा खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण तूप घालूया. तूप तापलं की डिंक तळून घेऊया. तुम्हाला दुसरे कोणते लाडू हवे असतील तर कमेंट करून मला सांगा. बघा आपला डिंक पूर्ण तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आवडीनुसार बदाम घालूया. काजू घालूया. पिस्ता घालूया. हे बघा मी ही सूर्यफुलाचे ते बिया असतात ना त्या घेतलेल्या आहेत. मगज बी 2 प्रकारचे घेतलेले आहेत. तीळ घेतलेले आहेत. ते छान भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये खसखस घालायची. ती पण छान भाजून घ्यायची. मंद आचेवर भाजून घ्यायचं सगळं साहित्य. हे बघा काय झालं माहिती आहे का, माझ्याकडून कॅमेरा एकीकडे लागला आणि मी व्हिडिओ एकीकडे केला. हे सगळं मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. दिसत नाही. डिंक बारीक करून घेतलं. खोबरं बारीक करून घेतलं. आता हे बघा मी
हे बघा ड्रायफ्रूट घेतलेत बारीक करून, त्याच्यामध्ये तीळ आणि खसखस घातलेली आहे, ते पण मिक्सरला फिरवून घेतलं. ही खारीक पूड मी घरी बनवलेली ती घेतली. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण थोडंसं विलायची पूड आणि जायफळ घालूया. छान लागतं ते लाडू, एक खाल्लं तरी पोट भरेल. आता तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गूळ घेऊया. गुळाचा पाक करून नाही घ्यायचा. आपले लाडू कडक होतील, मेल्ट करून घ्यायचा गूळ. गूळ आपला छान मेल्ट झालेला आहे. बघा घालून घेतलेला. मी थोडंसं साईडला काढून ठेवलेलं, कारण गूळ कमी पडायला नको म्हणून, पण तेवढं पुरतं मला. मी आता हे सगळं मिक्स करून घेते. बाजूला करून ठेवलेलं आहे ना, ते पण याच्यात घालून घेते. छान आपण याचे लाडू वळून घेऊया. हे बघा छान लाडू वळूया. पटकन होतात हे लाडू आणि पौष्टिकसुद्धा आहेत. हे बघा आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागतात ते लाडू.